कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। सावंतवाडी येथील विठ्ठल मंदिर परिसरात एका घराला आग लागल्याची घटना सकाळच्या सुमारास घडली। दरम्यान आजूबाजूला असलेल्या लोकांनी तात्काळ नगरपालिकेच्या बंबाला पाचारण केलं। यानंतर ही आग विझवण्यात आली, मात्र ही आग कशामुळे लागली याचं कारण समजू शकलेलं नाहीये। घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।